नमस्कार मंडळी, तर मी सांगलीकर गोलू माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ह्या ब्लॉगवरून किंवा ह्या व्हिडिओवरून तुमच्या लक्षात येत असेल येस, तर आपण ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे. नमस्कार मंडळी, तर मी सांगलीकर गोलू माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर स्पेशल संडे स्पेशल ब्लॉग. आज राईडचा प्लॅन होता पण काही कारणांमुळे कॅन्सल केला. तर मी मागच्या ब्लॉगमध्ये पण बोललो काहीतरी कारणांमुळे कॅन्सल. तर पावसाचा काही आत्ता पत्ता नाही, कधी मनात आला डायरेक्ट धुवाधार पाऊस चालू होतो, त्यामुळे सेफ वाटलं नाही मला. म्हणजे आणि बाईकचा देखील प्रॉब्लेम होता, बाईक ॲडजस्ट झाली नाही, कारण आहेत काहीतरी स्पेसिफिक रिझन आहे त्यामुळे कॅन्सल केला. आणि पावसाचं पण काही प्लॅनिंग नाही, कधी मनात आला की पाऊस चालू होतो. आणि ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी तर धुवाधार पाऊस चालू आहे. महाबळेश्वर जायचा प्लॅन होता क्लिअरली, तर महाबळेश्वर जायचा प्लॅन होता पण महाबळेश्वरला धुवाधार पाऊस चालू असल्यामुळे प्लॅन कॅन्सल केलेला आहे. स्पेशल संडे आज आपण अनबॉक्सिंग करतोय जे प्रोडक्ट्स आपण लास्ट संडे ऑर्डर केलेले. अजून एक प्रोडक्ट घ्यायचा आहे, तो आज संध्याकाळी मोस्टली. ते जर शॉप उघडं असेल आणि जवळच आहे, फार सिटीमध्ये वगैरे लांब जायचं गरज नाही आहे, तर आपण तो देखील पसंत पडला तर घेऊन टाकणार आहे. येस, फायनली ज्या गोष्टीची आपण बऱ्याच दिवसांपासून, म्हणजे मी तरी बऱ्याच दिवसांपासून, एक आठवड्यापासून वाट बघत होतो, तर फायनली ती गोष्ट डिलिव्हर झालेली आहे आणि सुपर एक्सायटेड. म्हणजे ह्या ज्या 4 गोष्टी होत्या त्यातली ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट होती. वेळ न घालवता आपण पहिला अनबॉक्सिंग करू. फायनली आपला व्लॉगिंग कॅमेरा आलेला आहे. तर हा आहे कॅमेरा, हे 2 माउंट्स, बाकीचे देखील माउंट्स आहेत, डाटा केबल, हे 2 स्टिकर्स आहेत आणि युजर मॅन्युअल, बस. तो हा जो कॅमेरा आहे तो Sjcam 4000 AF. तो हा कॅमेरा मला बसला 3300 रुपयाला. आणि आता एक व्हिडिओ मी आता ऑफिसला येताना एक व्हिडिओ शूट केलेला आहे, सो हा व्हिडिओ आपण आता प्ले करू आणि बघू क्वालिटी कशी आहे. मी बघितलेलं आहे, तुम्ही बघा क्वालिटी कशी आहे. टेम्पररी यूजसाठी ठीक आहे, म्हणजे इतका काही विषय नाही. तर हा चार्जिंग माउंट आहे, हा डाटा ट्रान्सफरसाठी माउंट आहे आणि ते मेमरी कार्ड आहे, बाकी विशेष काय नाही. हा फोटो मोड, हा टाइम लॅप्स आणि गॅलरी, बाकी 3 मोड्स आहेत टोटल, व्हिडिओ फोटो अँड टाइम लॅप्स, बस. माईक क्वालिटी पण ठीक आहे, पण माझा विचार असा चालू आहे की एक्सटर्नल माईक ॲड करावा. पोर्ट नाही आहे याला, पण आपण जुगाड करून काहीतरी एक्सटर्नल माईकचा जुगाड करून टाकू. तर त्यासोबत वॉटरप्रूफ केस येते, ते एक 3-4 माउंट्स येतात जे की तुम्ही बघितलेच असतील. बाकी बेस्ट आहे कॅमेरा. बेसिकली हा टेम्पररी ॲक्शन कॅमेरा आहे, हा परमनंट ॲक्शन कॅमेरा नाही आहे. परमनंट ॲक्शन कॅमेरा आपला आहे तो दिवाळीनंतर येईल फिक्स, तोच घ्यायचा होता आत्ता, पण थोडं बजेट वर खाली झाल्यामुळे कॅन्सल केला, कारण दुसऱ्या काही गोष्टींसाठी मला पैसे लागत होते, सो तिकडे इन्व्हेस्ट केले आता सध्या. तर
दिवाळीनंतर मोस्ट प्रोबेबली आपण गोप्रो हिरो 8 ऑफिशियली सांगतो, गोप्रो हिरो 8 घेणार आहे. तर दिवाळीत ऑर्डर करू. सो फार सो गुड. कारण अक्षय अहिर यांचा ठाम विचार होता की तू हा कॅमेरा घेऊ नको. तर त्याच्यासाठी की हा टेम्पररी कॅमेरा, हा आपण परमनंट नाही. असं पण नाही की टेम्पररी म्हणजे हा परमनंट कॅमेरा घेतल्यानंतर हा आपण विकून टाकू किंवा फेकू देऊ, नाही. तर या कॅमेऱ्याचा आपण चांगल्यात वापर करू. वेगवेगळे शॉट्स, वेगवेगळे वेगवेगळे व्ह्यूजमध्ये कॅप्चर करायचा विचार आहे. वेगवेगळे व्हिडिओज कॅप्चर करायला आपण हा कॅमेरा यूज करू. टेम्पररी जी राईड येते, कारण राईडमध्ये बराच प्रॉब्लेम येतो ब्लॉगिंग करताना, तर ॲक्शन कॅमेरा हा गरजेचा होता. याआधी जो ॲक्शन कॅमेरा यूज करत होतो मी, रोहित खामकरचा गोप्रो हिरो, तो यूज करत होतो. पण तो आता भेटत, म्हणजे तो माझ्याकडे होता तोपर्यंत सेफ होता. रोहितला दिल्यानंतर त्यानं कुठेतरी हरवलेला आहे. तर हलगर्जीपणा, मुलांचा हलगर्जीपणा बघू शकता तुम्ही. तर तो कॅमेरा आहे, आपण जर तो भेटला तरी तो देखील घेऊन टाकू, काहीच प्रॉब्लेम नाही. तर जसं की संडेला बोललेलो की 4 वस्तू ऑर्डर केलेल्या आहेत. त्यातल्या सध्या आपल्याकडे 2 वस्तू डिलिव्हर पण झालेल्या आहेत. 5 दिले, कारण डीलर्स पुण्यातले असल्यामुळे ते 2 दिवसाच्या आत डिलिव्हर झाले. तर आता आपण याला अनबॉक्स बस एवढं. तर पहिली गोष्ट म्हणजे ट्रायपॉड स्टँड. कारण माझं पहिलं जुनं जे ट्रायपॉड स्टँड होतं ते थोडं खराब झालेलं आहे. त्याची हाईट जास्त होती, पण मला सध्या एक असं ट्रायपॉड स्टँड हवं होतं जे हाईट पण कमी आहे आणि काम देखील चांगलं करेल. त्यासाठी आपण हे ट्रायपॉड स्टँड ऑर्डर केलेलं. तर हे आलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. तर आता बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असेल की मी हे वेट मशीन का ऑर्डर केलेलं आहे. तर हे जे वेट मशीन आहे ते मी ह्यासाठी ऑर्डर केलं कारण सध्या मी एक स्पेशल डाएट फॉलो करतो. तर ते डाएट फॉलो करताना स्पेसिफिक अमाऊंटमध्ये घ्यावं लागतं. तर त्यासाठी एक्झॅक्ट वेट आपल्याला माहीत नसतं की किती. जर आपण ब्राऊन राईस किंवा ओट्स, तर हे स्पेसिफिक अमाऊंट आहे, त्यासाठी मी हा वेट ऑर्डर केला. ह्या 2 मेन गोष्टी होत्या. तर जसं की आपण सांगितलेलं स्पेशल संडे स्पेशल ऑर्डर्स केलेल्या होत्या आपण. 4 पैकी 2 आलेल्या होत्या. आता एक दुसरी ऑर्डर आलेली आहे. तर म्हणजे 2-3 दिवस झाले येतच आहे. तर फ्लिपकार्टवरनं गेले, बिग बिलियन डे चालू आहे सेल, तर त्यातूनच एक ऑर्डर केलेली आपण. टोटल 4 होत्या, त्यातल्या 2 आल्या बरोबर. ही तिसरी आहे. अजून एक येणार आहे, ती पण होपफुली उद्या नाहीतर संडेला कन्फर्म येऊन जाईल. तर वेळ न घालवता, कारण मी ह्या गोष्टीसाठी ओके. सो हे आहेत मिवी डिओपॉड्स M20. तर बऱ्याच दिवसांपासून मी डिओपॉड्स ऑर्डर करत होतो, पण ही एक वेगळीच नशा आहे.
आता टेस्ट घेऊ आपण याची, कानातून पडतात का नाहीत ते बघू. काहीच फरक. आणखीन अजून एक गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणजे मिवी डिओपोड M20 का घेतले विशेष, हे मिवीच का, दुसरं का नाही. तर जे मी ब्लूटूथ घेतलेलं होतं ते म्हणजे मिवी थंडरबर्ड, बेस्ट क्वालिटी होती त्याची. आणि ते माझ्याच हलगर्जीपणामुळे खराब झालं, माझा चुकून पाय पडला, त्यामुळे ते एका कानातलं चालू आहे, एका कानातलं खराब झालं. ते पण रिपेअर होऊ शकतं, ते मी आता पॉसिबली रिपेअर करतो. त्यानंतर हे मिवी कॉलर, तर हे जे मिवी कॉलर्स आहेत हे देखील मी यूज करत होतो, 1 वर्ष झालं आता. म्हणजे माझा रफ यूज आहे खरं तर, त्यामुळे या मिवी कॉलरचं देखील एका कानातलं बंद झालं, हे देखील रिपेअर होईल पॉसिबल, बघू आता आपण घरी गेल्यानंतर. कारण माझा एक फ्रेंड आहे, तो हेडफोन रिपेअर्स करतो. तर काय झाले, एखादी वायर निघाली असेल त्यामुळे एका कानातलं बंद झालेलं आहे. OnePlusचा फोन यूज करतो, त्यामुळे माझं प्लॅनिंग होतं OnePlusचे ब्लूटूथ घ्यायचे. पण मग नंतर बरेच दिवस झालं डिओपोड्स घ्यायचे होते. पण मला असं वाटत होतं की एक कानात घातल्यानंतर पडून जातील असा माझा विचार होता. पण ते नंतर म्हणलं आपण यूज केल्याशिवाय आपल्याला कळणार कसं की ते पडतात का काय. ऑफर देखील चांगली भेटली तर घेऊन टाकू. मी मिवीचे टोटल सांगायला गेलं तर मिवी थंडरबर्ड फर्स्ट ऑफ ऑल घेतलेला, त्यानंतर मिवी रोम घेतला, त्यानंतर मिवी कॉलर, आणि आता लास्ट वीकमध्येच लहान भावाला मिवी थंडरबर्ड गिफ्ट केले, आणि त्यानंतर हे मिवी डिओपोड M20. कारण मिवीची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी दुसऱ्या कुठल्याच प्रोडक्टला भेटत नाही असं मला वाटतं. भेटत असेल पण मला मिवी आवडलं, त्यामुळे मी मिवीचेच प्रोडक्ट्स यूज केले.